या बातमीचे प्रायोजक आहे अमृता फार्म फ्रेश चिकन, हायजीनिक चिकन, उच्च दर्जा व उत्तम आरोग्याची हमी, आता थेट घरपोच सेवा। वर्धा जिल्ह्यात सेना भाजपच्या युतीमध्ये देवडी मतदारसंघ शिवसेनेला सोडण्यात आला आहे। सोमवारी मुंबई येथे शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी शिवसेना उमेदवार समीर देशमुख यांना एबी फॉर्म प्रदान केला, त्यामुळे सेना भाजपच्या वाटणीत शिवसेनेला देवडी मतदारसंघ मिळणार हे आता स्पष्ट झाले आहे। यापूर्वीच स्वतः उद्धव ठाकरे यांनी समीर व प्रियंका देशमुख यांना शिवबंधन बांधून आश्वस्त केले होते, मात्र भारतीय जनता पक्षाला देवळी मतदारसंघ सुटणार अशी हवा पसरविण्यात आल्याने शिवसेनेसह भाजप कार्यकर्त्यांनाही याबाबत उत्सुकता होती। अखेर सोमवारी यावर पडदा पडला। स्वतः उद्धव ठाकरे यांनी युवा नेते समीर देशमुख यांना एबी फॉर्म प्रदान केला। समीर देशमुख यांचे आजोबा बापूरावजी देशमुख, वडील माजी आमदार सुरेश देशमुख यांनी सहकार व शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी केली। या भांडवलाच्या बळावर समीर देशमुख भाजप व सेनेच्या सर्वांना एकजुटीने कामाला लावतील असा विश्वास भाजपा नेत्यांनी व्यक्त केला आहे। देवडी हे खासदार रामदास तळस यांचा गृह तालुका आहे, त्यामुळे सेना भाजपचा उमेदवार येथून निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर येणार आहे। यापूर्वी 2009 व 2014 मध्ये भाजपने येथे निवडणूक लढविली परंतु यश आले नाही। यावेळी या मतदारसंघात भगवा फडकण्याची आशा व्यक्त होत आहे। ब्युरो रिपोर्ट, कृषी प्रधान टीव्ही, वर्धा।